नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छानसं असं सुंदर पोस्टर कशाप्रकारे बनवायचं, म्हणजे फोटोवर आपल्याला टेक्स्ट कशाप्रकारे लिहायची आणि एक सुंदर असं पोस्टर आपण कसं बनवू शकतो त्याविषयी काही माहिती पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। चला तर व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब या लाल बटनवर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहतील। तर बघा, आपल्याला सर्वप्रथम एक छोटंसं ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। त्यावर क्लिक करून तुम्ही ते ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं। आता ते ॲपचा वापर करून आपण छानसं असं एक पोस्टर बनवू शकतो किंवा आपण कुठल्याही फोटोवर टेक्स्ट छान प्रकारे लिहू शकतो। तर बघा, आता टेक्स्ट ऑन फोटो अशा प्रकारे ते ॲप आहे। ते ॲप ओपन करायचं। ओपन केल्यानंतर बघा, अशा प्रकारे त्याचा इंटरफेस दिसतो। टेक्स्ट ऑन फोटो असं त्याचं नाव आहे। आता याच्यामध्ये आपल्याला 3 ऑप्शन आलेले आहे। एक आहे क्रिएट, गॅलरी आणि माय इमेज। आता आपल्याला नवीन जर बनवायचं असेल तर सरळ आपण एक क्रिएटवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला आता सर्वप्रथम वरच्या साईडला काही कलर दिसतात बघा, कलर त्यानंतर ट्रान्सपरंट बॅकग्राऊंड आपल्याला दिसते। त्यानंतर आपल्याला इथं एक काही इमेज दिसतात, छान असे इमेज आपल्याला इथं आलेले आहेत। त्यानंतर आपल्याला त्या इमेजचे काही कॅटेगरी आले आहेत, जसे लाईफस्टाईल, हॉलिडे, लाईट, लव, त्यानंतर मॅक्रो, नेचर, अशा प्रकारे आपल्याला काही इमेज आलेले आहे। आता हे इमेज व्यतिरिक्त जर आपल्याला काही फोटो घ्यायचे असतील तर आपण आपल्या मोबाईलमधील आपण गॅलरीवर क्लिक करून आपल्या मोबाईलमधले सुद्धा आपण फोटो घेऊ शकतो आणि त्याच्यापासून पोस्टर बनवू शकतो। तर आता बघा, आता आपल्याला आता समजा एक नमुना दाखल एखादा पोस्टर आता बनवून दाखवतो। तर मी आता लाईफस्टाईलमधील एक फोटो घेतो, जसा हा फोटो घेतलेला आहे मी। आता हा फोटो सिलेक्ट केला। आता सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं, या नेक्स्टवर क्लिक करायचं। आपण नेक्स्टवर क्लिक केलं त्यानंतर इथं आता आपल्याला खाली काय ऑप्शन आले बघा, जसं स्टाईल, कलर, शॅडो, न्यून, रिसाईज, बॉर्डर, फॉर्मल, ऑप्सिटी असे ऑप्शन आले। तर आता आपल्याला याच्यावर जर लिहायचं आहे तर बघा, डबल टॅप टू एडिट टेक्स्ट, म्हणजे या आयकॉनवर आपल्याला डबल टॅप असं करायचं आहे आणि मग आपल्याला लिहिता येईल। तर सर्वप्रथम आपण याला असं वर घेऊन घेऊ इथं आता आपण याला डबल टॅप करू असं 2 वेळा। टॅप केल्यानंतर इथं आपल्याला आता काही कोट्स काही लिहायचं असेल तर ऑलरेडी याच्यामध्ये काही कोट्स आहेत। खाली आपल्याला गुड मॉर्निंग, गुड नाईट, बर्थडे, फ्रेंडशिप असे सुद्धा काही ऑप्शन आलेले आहेत। तर आता याच्यातील आपल्याला एक सुटेबल आपण जे टॅग आहे, जे कोट्स आहेत ते आपण घेऊ शकतो। तर बघा, आता आय स्टिल रिमेंबर द फर्स्ट डे आय मेट यू। आता हे आपल्याला सुटेबल वाटते तिथं समजा, तर आपण याला कॉपी करून घ्यायचं असं आणि त्यानंतर या बरोबरच्या चिन्हावर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर आता हे टेक्स्ट आपलं आलेलं आहे, इथं याला असं थोडं आपण मोठं करून घ्यायचं। मोठं केलेलं आहे। आता आपल्याला याचा फॉन्ट चेंज करायचा आहे, तर आपण काय करायचं, या स्टाईलवर क्लिक करायचं। त्यानंतर आता याच्यामध्ये काही ऑप्शन आलेले आहेत बघा, हे डिफॉल्ट असे काही ऑप्शन आहेत। याच्यातले आपण जे हवे ते ऑप्शन आपण घेऊ शकतो बघा, जसे हवे तसे, जे आपल्याला योग्य वाटले बघा। आता हे जर आवडलं तर हे घ्यायचं आपण, घेतलं। त्यानंतर आता आपल्याला कलर द्यायचा, याला कलर, तर कलर आपल्याला जो हवा तो कलर आपण सिलेक्ट करू शकतो बघा, लाल, गुलाबी, म्हणजे रेड, खूप सारे कलर याच्यामध्ये आहेत, ते कलर आपण चूज करू शकतो। नंतर लेअरवर क्लिक केलं तर आपल्याला याच्यामध्ये ऑटो सिलेक्ट ऑप्शन आहे, त्याच्यावर राहू द्यायचं आणि परत आपण याला असं आता जसं हवं तसं याला आपण ड्रॅग करून घ्यायचं, जिथं हवं तिथं आपण याला सिलेक्ट करायचं। आता परत आपल्याला ॲड जर करायचं असेल तर ॲड टेक्स्टवर क्लिक करू शकतो। फोटो लावायचा असेल तर ॲड फोटोवर क्लिक करू शकतो। डेकोरेट करायचं असेल तर आपण याला डेकोरेट करू शकतो। स्टिकर लावायचे असेल तर आपण याला स्टिकरसुद्धा घेऊ शकतो बघा, अशा प्रकारे स्टिकरसुद्धा आपण याला लावू शकतो। आणि त्यानंतर आता आपल्याला याला सेव्ह करायचं आहे, तर या वरच्या आयकॉनला बरोबरच्या आयकॉनवर क्लिक करायचं। नंतर क्वालिटी आपल्याला जे साईज डिव्हाइस स्क्रीन जी हवी असेल, HD, फुल HD सिलेक्ट करायची। आपल्याला HD सिलेक्ट केली आणि ओकेवर क्लिक केलं, तर क्लिक केल्यानंतर आपल्याला एखादी ॲड येईल, ती ॲड आपल्याला क्लोज करायची आणि क्लोज केल्यानंतर आपल्याला याला आता काय सेव्हचे ऑप्शन येतात, जसं अदर येते, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, जिथं हवं असेल तिथं आपण याला सेव्ह करू शकतो आपण याला। आणि अदर जर म्हटलं तर आपल्याला बघा, आपले जे सोशल डिव्हाइस असतील ते डिव्हाइस इथं ओपन होतात आणि नंतर आपल्याला
आपल्या गॅलरीमध्ये ते सेव्ह झालेलं आहे. आपल्याला फिनिश करायचं असेल तर फिनिशवर क्लिक करायचं, यू ड्राफ्ट, आणि इथं याला आपण आता आपलं सेव्ह झालेलं आहे आपल्या फोल्डरला. ते आता आपण आपल्या फोल्डरमध्ये सेव्ह झाले का ते आपण याला बंद करून आपण आपल्या गॅलरीत पाहू शकतो. तर बघा आता छानसं असं पोस्टर आपल्या गॅलरीत हे सेव्ह झालेलं आहे. अशा प्रकारे आपण सुंदर असं पोस्टर बनवू शकतो आपल्या कुठल्याही फोटोपासून. हा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.